नमस्कार. देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. मी आज डोस्याची आलूची चटणी बनवून दाखवत आहे. डोसे तर तुम्हाला येतच असतील म्हणा, परंतु चटणीचा प्रकार कसा बनवायचा हे दाखवत आहे. याला लागणारं साहित्य: 500 ग्राम बटाटे आहेत, हे उकडून घेतलेले आहेत. 3 मोठे कांदे आहेत. 1.5 चमच तेल आहे. स्वादानुसार मीठ, 5-6 मिरच्या, कोथिंबीर, हळद, जिरा, हिंग, कढीपत्ता. एवढं साहित्य लागणारं आहे. मी आता बनवायला सुरुवात करते. हे कढई गरम झालेली आहे. मी आता तेल घालत आहे, जेवढं पाहिजे तेवढं. तेव्हापर्यंत बटाटे छिलत आहे. हा अर्धा चम्मच जिरा, जिरं झालेलं आहे. मी हिंग घालते. मिरची, हे कांदा, कढीपत्ता, थोडं कोथिंबीर घालते. डोस्याची चटणी करायला वेळ नाही लागत. मीठ घालते स्वादानुसार. हळद अर्धा चम्मचपेक्षा कमी आहे. बटाटे तोडून घालते. बटाटे मसाल्यामध्ये छान मिक्स करायचे आहे आणि त्याला 5 मिनिटं शिजवायचे आहे. झालेली आहे डोस्याची चटणी. फार लवकर होते. कांदे मसाले शिजले की बटाट्याला वेळ नाही लागत. झाले फ्राय. मग कोथिंबीर घालून उतरून घेते.
ही बटाट्याची भाजी मी डोस्याकरता तयार केलेली आहे, परंतु हे बटाटा हे पराठ्याबरोबर, ब्रेडबरोबर, आणखी समोस्यामध्ये पण ही भाजी तयार करतात। रोजच्या आपण जेवणासाठी सुकी भाजी म्हणून बटाट्याची अशी सुकी भाजी तयार करतात। ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आणखी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा। धन्यवाद।